आज शिवरात्रि, सर्वांना शिवरात्रीच्या शुभेच्छा देतो आणि शिवचरणी प्रार्थना करतो की आपणा सर्वांना चांगलं आरोग्य लाभो, मनशांती लाभो, आर्थिक स्वास्थ्य लाभो आणि सतत सदाचाराने जीवन जगण्याची प्रेरणा मिळो। मी आपल्याला आज शिवरात्रीच्या निमित्ताने कैलास मानसरोवर या मी केलेल्या यात्रे संबंधामध्ये सांगणार आहे। माझी अशी भूमिका आहे की शिव उपासना ही दोन प्रकारे करता येते, एक सगुण आणि निर्गुण। अनेकांना शिवप्रतिमा पूजन हे योग्य वाटतं आणि त्याप्रमाणे ते वाटचाल करतात, ओम नमः शिवायचा जप करतात, महामृत्युंजयचा ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मोक्षी मामृतात हाही जप करतात। लिंगायत धर्म तर इष्टलिंग उपासना ही बसवेश्वरांनी सांगितली आणि लिंगायत हा स्वतंत्र धर्म शिव उपासनेलाच वाहिलेला आहे आणि त्याचं खरं स्वरूप, प्रगत स्वरूप हे निर्गुण निराकाराची उपासना आहे। मी 1986 प्रथम कैलास मानसरोवरची यात्रा केली आणि दुसऱ्यांदा 2001 केली। कैलासला जाऊन आल्यानंतर अनेक लोक विचारतात की तिथं काय मंदिर आहे का, शिवपिंड आहे का, नेमकं काय आहे। वास्तविक तसं काही नाही आहे, मंदिर नाही आहे, मूर्ती नाही आहे। एक काळा ग्रॅनाइट मॅजिस्टिकली उभा आहे हिमालयाच्या रांकेमध्ये। त्याचा जो मंत्र आहे, तिबेटी लोक म्हणतात, लामा लोक म्हणतात, ओम मनी पद्मे न हुम, म्हणजे एखाद्या कमळाच्या पाकळ्यामध्ये मोती शोभून दिसावा आणि तो पौर्णिमेला, तसा हा कैलास आहे। आणि मी भाग्यवान होतो की मी पौर्णिमेच्या दरम्यान कैलासला पाहू शकलो, दर्शन घेऊ शकलो। एक निर्गुण निराकाराची ती उपासना आहे। ज्या वेळेला 21,000-22,000 फुटावर तुम्ही जाता, ऑक्सिजनची कमतरता आहे, मात्र निसर्गच असा आहे की तुमचं आपोआप ध्यान लागतं। समोर विशाल असा निळा निळा स्वच्छ पाण्याचा पाचूसारखा मानसरोवर आहे। असं जर तुमचं मन झालं तर आणि काय हवं। आणि ह्या मानसरोवराच्या मध्ये दूरवर असणाऱ्या कैलासचं प्रतिबिंबी तुम्ही बघता आणि आजूबाजूला असणाऱ्या बर्फाच्छादित टेकड्या जणू कमळाच्या पाकळ्या आहेत आणि त्यामध्ये हा बर्फाच्छादित कैलास उभा आहे। त्या परिक्रमेमध्ये झालेला आनंद, मिळालेली शांती ही जीवन परिवर्तन करणारी ठरते। मी तर पाहिलं की कैलासचं दर्शन घेणाऱ्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये, अंतरंगामध्ये एक आध्यात्मिक बॉम्बस्फोट झालेला असतो आणि त्याची रिपरकशन्स, त्याची व्हायब्रेशन्स, त्याची स्पंद, त्यांची कंपनं ही आयुष्यभर तो अनुभवतो आणि ती कंपनं त्याचं जीवन पूर्ण बदलून जातात। त्यामुळं निसर्गरूपी शिव मी पाहिलेला आहे आणि ओम मनी पद्मेन होम याचा जप ही करून पाहिलेला आहे। मानसरोवरामध्ये 2 डुबकीही घेऊन पाहिलेली आहे। तर आयुष्य माझं सार्थक झालं असं मला वाटतं। ओम नमः शिवाय।